हेलो स्टूडेंट्स, डी फार्मसी ऐडमिशन प्रोसेस 2023 जो पुढचा टप्पा आलेला आहे, जो ग्रीवियन्स सबमिशन, जर ग्रीवियन्स म्हणजे काही त्रुटी, इफ एनी ग्रीवियन्स, काही त्रुटी असेल तर त्या सबमिशन करण्याची डेट जी आहे ती 27/7/2023 ते 29/7/2023 या कालामध्ये आहे। म्हणजे जर काही त्रुटी असतील प्रोविजनल मेरिट लिस्ट किंवा डॉक्युमेंट जमा करताना, तर आपल्याला ते 27/7/2023 ते 29/7/2023 पर्यंत 5 वाजेपर्यंत सबमिट करायचे। तर त्रुटी कोणत्या? तुम्ही प्रोविजनल मेरिट लिस्ट काढलेली आहे, प्रोविजनल मेरिट लिस्ट आणि तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये काही जर बदल आला असेल तुमच्या नावामध्ये किंवा काही बदल आलेला असेल, तुम्हाला वाटत असेल की बदल झालेला आहे, तो तुम्ही ग्रीव्हियन्समध्ये दाखल करू शकता। किंवा एखाद्या विद्यार्थ्याने फॉर्म भरला आणि त्या फॉर्म भरताना डॉक्युमेंट्स त्यांनी सबमिट नाही केलेले झालेला, उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी त्यांनी फॉर्म भरलेला आहे कॅटेगरीमध्ये आणि कास्ट सर्टिफिकेट तो वेळेवर अपलोड करू शकलेला नाही, त्या म्हणजे कॅटेगरी त्याची चेंज झालेली असेल प्रोविजनल मेरिट लिस्टमध्ये, तो या 27 ते 29 तारखेमध्ये ते कास्ट सर्टिफिकेट सबमिट करू शकतो। एखादा नॉन क्रिमिनल असेल, त्याचं एखाद्या विद्यार्थ्याचा उत्पन्नाचा दाखला असेल, EWS कॅन्डिडेट, त्यांनी EWS केलं आहे पण EWS सर्टिफिकेट तो वेळेवर देऊ शकला नाही त्यामुळे नो झालेलं आहे, तर तो विद्यार्थी जो EWS सर्टिफिकेट अपलोड करू शकतो। किंवा उत्पन्नाचा दाखला, म्हणजे ज्या काही त्रुटी असतील त्याच्या फॉर्ममध्ये किंवा त्याच्या डॉक्युमेंटमध्ये, तर त्या सबमिट करण्यासाठी हा ग्रीव्हियन्सची डेट आहे। आता हे कसं करायचं आहे, तर यासाठी तुम्ही काय करायचे, ग्रीव्हियन्स तुम्ही दोन गोष्टी, फिजिकल स्क्रुटिनी केलेली असेल किंवा ई स्क्रुटिनी, ज्या विद्यार्थ्यांनी फिजिकल स्क्रुटिनी केलेलं असेल त्यांनी त्याच FC वर जायचं आहे। उदाहरणार्थ आमची जी FC फिजिकल FC आहे गंगाई फार्मसी कॉलेज कडा 2557, ज्या विद्यार्थ्याची इथली त्रुटी असेल त्यांनी कॉलेजवर यायचं आहे, इथं येऊन ते डॉक्युमेंट घेऊन यायचं आहे आणि या ठिकाणी FC ऑफिसरकडे जमा करायचं आहे आणि त्याच्या लॉगिंग ID सांगायचं आहे आणि ते FC ऑफिसर तुम्हाला ते डॉक्युमेंट क्लिअर करतील। पण जर ज्या विद्यार्थ्यांनी ई स्कूटीने केलेलं असेल त्या विद्यार्थ्यांनी काय करायचे, लॉगिंगमध्ये, स्वतःच्या लॉगिंगमध्ये जायचं आहे। मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकवलेलं आहे की रजिस्टर कॅन्डिडेटच्या लॉगिंगमध्ये लिंक आलेली, लॉगिंगमध्ये जायचं आहे, या ठिकाणी तुमचा युजर नेम पासवर्ड टाकायचा आहे आणि तो कॅपेचा टाक। माझ्याकडे आत्ता कोणताही युजर नेम आणि पासवर्ड नसल्यामुळे मी तुम्हाला ओपन करून देऊ शकत नाही, पण यामध्ये गेल्यावर तुम्ही ई स्क्रुटिनीतल्या विद्यार्थ्यांना ग्रीव्हियन्स सेंड म्हणून एक बटन येईल, ग्रीव्हियन्स सेंड, आणि मग त्यांनी काय करायचं, ग्रीव्हियन्स सेंडवर जायचं आहे, त्या ठिकाणची माहिती भरायची, कोणता ग्रीव्हियन्स आहे, कोणतं डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम आहे आणि ते डॉक्युमेंट अपलोड करायचे आणि ग्रीव्हियन्स सेंड करून द्यायचं आहे। काही काळानंतर परत लॉगिंग ओपन करायची, तुमचा फॉर्म अनलॉक झालेला असेल आणि अनलॉक झाल्यानंतर परत डॉक्युमेंट अपलोड करायचं, जे तुमचं डॉक्युमेंट आहे त्यांना आहे ते डॉक्युमेंट परत अपलोड करायचं, दोनदा अपलोड करावं लागतं, एकदा ग्रीव्हियन्स सेंड करताना म्हणजे रिक्वेस्ट करताना आणि नंतर ती रिक्वेस्ट ॲक्सेप्ट झाल्यानंतर परत लॉगिंग तुमचं अनलॉक होतं। फॉर्म अनलॉक झाल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे, फॉर्ममध्ये जिथं बदल करायचं आहे, उदाहरणार्थ एखादा NT कॅटेगरीचा विद्यार्थी असेल, OBC असेल आणि कास्ट सर्टिफिकेट किंवा नॉन क्रिमिनल न सबमिट केल्यावर त्याची कॅटेगरी ओपन झालेली असेल, त्यांनी परत कॅटेगरी चेंज करायची स्वतः त्या ठिकाणी, त्यामुळे यासाठी तुम्ही कॉम्प्युटर सेंटरवर किंवा FC सेंटरवर मदत घ्या आणि त्या ठिकाणी ते फॉर्म चेंज करायचा आहे, ॲप्लिकेशन फॉर्म, आणि परत सबमिट करायचं आहे आणि पुन्हा एकदा पहिल्यासारखं चेक करायचं की आपलं कन्फर्मेशन झालेलं आहे का नाही। हे करण्यासाठी विद्यार्थ्याला 27 तारखेपासून ते 29 तारखेपर्यंत अशा पद्धतीने ग्रीव्हियन्स आपण सेंड करू शकतो। ज्या विद्यार्थ्यांचा कुठलाही प्रॉब्लेम नाही, ज्या विद्यार्थ्यांचं टोटल कन्फर्म झालेलं आहे, कुठल्याही डॉक्युमेंटमध्ये त्रुटी आलेली नाही, त्यांनी या 27 ते 29 तारखेमध्ये काही करायचं नाही आहे।